श्री विनायक सुजुकी कुडाळ। त्योहार का उपहार लकी ड्रॉ स्कीम 1 सप्टेंबर ते 31 सप्टेंबर कोणतीही गाडी खरेदी करा आणि मिळवा पहिलं बक्षीस मारुती सुजुकी स्विफ्ट डिझायर, दुसरं बक्षीस जिक्सर SF 250, तिसरं बक्षीस आयफोन। सुजुकी धमाका ऑफर, सर्वांनी फायदा घ्यावा। त्वरा करा, संधीत मर्यादित कालावधीसाठी। राज्यात गेल्या काही दिवसांपासून पावसानं मोठ्या प्रमाणात हजेरी लावली आहे। धाराशिव, सोलापूर, बीड, हिंगोली, जालना, सातारा या जिल्ह्यांचं इतर जिल्ह्यात देखील अतिवृष्टीमुळे मोठं नुकसान झालंय। NDRFच्या पथकांकडून पुराच्या पाण्यात अडकलेल्या नागरिकांना सुरक्षित स्थळी पोहोचवलं जात आहे। धाराशिवचे खासदार ओमराजे निंबाळकर यांनी परंडा तालुक्यातील एका बचाव कार्याची माहिती दिली आहे। ओमराजे निंबाळकर यांनी वडनेर तालुका परंडा इथे एका कुटुंबाच्या बचाव कार्यात NDRFच्या पथकासोबत सहभाग घेतला। त्यांनी याबाबत फेसबुकवर पोस्ट केली आहे। परंडा इथं अतिवृष्टीमुळे आलेल्या पुरात एकाच कुटुंबातील एक आजी, 2 वर्षांचा मुलगा, 2 व्यक्ती रात्री 2 पासून पूर्ण पाण्याने वेढले होते। स्वतःच्या घरावर मदतीच्या अपेक्षेने अडकले होते। या मदत कार्यात खासदार ओमराजे देखील सहभागी झाले होते। या मदत कार्यातील सहभागाचा त्यांचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय। सोनगिरीला पाणी, आमच्या इथं पाणी होतं, आवार पिपरीला यायला येत नाही दादाला इकडे, मग तिथं पलीकडे सकाळ नाही। दादाला पाईपाला धरायला लावा त्या बघा की मामा, हो मामा, गाठ कशी मारली मामाला म्हणावं, गाठ कशी मारली बघा की हातात राहू दे, हातात सोडलं म्हणून सांगा त्यांना। आणि सोडलं म्हणून सांगा त्यांना। पाईप लावा की दादाकडे पाईप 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 लावा पाईप 4 तास सकाळ त्यांचा जन्म संघर्षात झालाय। दादाचा जन्म संघर्षात झालाय। दादा देणारा माणूस नाही। 5वीला पुजला संघर्ष महादेव, 5वीलाच निघलं दादा। अरे आपलं धाडस होय नाही, आपण इतके नदीकडे जास्त नाही। खूप मित्र आंघोळ करते, बुडते, कोण मागते पाणी वाढायला पाऊस धरणावर 2 मिनिटात बाहेर निघते, चालू बसतो दमाई हा बोला की तुमचं भेट नाही का तुमच्यापासून? काय काही तो बेटर आहे यांच्याकडे। लाईट बंद करा, ते काय लाईट। आणि 2050 ला तर सांगतोय सगळं जन्मयच होणार आहे पूर्ण। मुंबई तर पूर्ण पाण्याखाली मोबाईल
सांगा यांना पाण्यात आहे दादा पाण्यात पाण्यात. दिसते तर पुढे म्हणा. हो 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 मी आता आप्पासाहेब आता इथं काय झालं ती बोटच बंद पडली होती त्यांची. कुठे गेले पुढे जरा या इकडे पुढे या. पवायला तर येतं की तुम्हाला. त्यांना म्हणलं पेट्रोल माझ्या पाहून द्या तुमची गोट सोडा मला. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल.